नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळेजण। तर पावसाळा लागला आणि छान गारवा भरलेला आहे आणि नेहमीचेच तुम्हाला जर का भजे खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर आजची रेसिपी तुमच्यासाठी आहे। एक भन्नाट रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे। तर त्यासाठी मी इथे चणे भिजत टाकलेले होते काल रात्री। तर आपण सर्वात पहिल्यांदा या चण्यांना धुवून घेऊ आणि मिक्सरला ग्राइंड करू। तर मिक्सरला ग्राइंड केलेले चणे हे आपल्याला फारच बारीक नाही होऊ द्यायचे आहे। सेम याच पद्धतीने जसे की मी सध्या दिसत आहे तुम्हाला की थोडे जाडसर काही चणे असले त्याच्यामध्ये तरी सुद्धा चालेल। तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळं मिक्सर ग्राइंड करून घ्यायचं आहे। तर इथं मी मिश्रणामध्ये टाकण्यासाठी जाडसर असा कांदा कापून घेतलेला आहे, तो आपण इथे टाकून घेऊ। 2 ते 3 कांदे मोठे मोठे तुम्ही कापू शकता। त्याचबरोबर कांद्याची पात सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेली आहे, ती सुद्धा जाडसर कापा। तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर तुम्ही ते स्किप सुद्धा करू शकता। मेथी घाला, सध्या मेथी मिळते चांगली। त्यानंतर 5-6 हिरव्या मिरच्यांचे काप करून मिश्रणामध्ये घाला आणि वाळलेल्या लाल मिरच्यांचे सुद्धा 5-6 मिरच्यांचे काप करून त्यामध्ये मिक्स करा आणि कोथिंबीर घाला। जेवढा शक्य असेल तेवढा जास्त कोथिंबीर घाला, त्याने छान टेस्ट येते। त्यानंतर मसाल्यांमध्ये जिरं, हळद आणि तिखट, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ एवढं घालून मी हे मिश्रण एकत्र करते। तुम्हाला जर आवडत असतील जगभरातले तुम्ही कोणतेही तुमच्या चॉईसचे मसाले यामध्ये ॲडिशनल ॲड करू शकता। आणि आता याचं चांगल्यापैकी आपण मिश्रण एकत्र करून घेऊ। तयार झालेल्या मिश्रणाची जर का कन्सिस्टन्सी तुम्हाला खूपच पातळ वाटत असेल, कारण की जर का खूपच जास्त पाणी रात्रभरात जर का चण्यांनी सोक केलं असेल तर ते पाणी जरासं सोडतं। त्यामुळे जर का तुम्हाला खूपच पातळ असं वाटत असेल, सध्या जसं माझं वाटत आहे, तर त्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ ॲडिशनल तुमच्या सोयीनुसार त्यामध्ये ॲड करू शकता आणि त्यानंतर त्याचे चांगल्या प्रकारे पकोडे करू शकता। तर गरजेनुसार मी गव्हाचं पीठ मिक्स करून बॅटर तयार करून घेतलं आहे। आता मी तेल गरम करण्यासाठी कढई ठेवलेली आहे आणि एक पकोडा तुम्ही टाकलेला आहे, तर बघा तो चांगल्या प्रकारे तळतोय, म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे। तर आता बाकीचे सुद्धा पकोडे सगळे तळून घेते। तुम्ही याला पकोडे म्हणू शकता, भजे म्हणू शकता, तुम्हाला जे वाटेल ते। तर सगळं मी तळून घेते। मीडियम टू हाय फ्लेमवरती हे सर्व पकोडे तुम्ही सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी तळून घ्या। तर आता माझे सर्व पकोडे तळून झालेले आहेत आणि बस आता खाण्याचीच देरी आहे। अचानकपणे पोटामध्ये भूक येते असं काहीतरी पदार्थ बघून। तर तुम्हाला सुद्धा दरवेळेला 30-30 प्रकारची भजी जर का खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच या पावसाळ्यामध्ये ही रेसिपी ट्राय करा आणि ती छानपैकी सॉस आणि मिरचीसोबत सर्व करा आणि मस्त पावसाचा आस्वाद घेत घेत एन्जॉय करा। आणि तुम्हाला रेसिपी कशी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं।